नमस्कार, मी सारिका अजय. आपल्या चवीनुसार चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे स्टार्टर रेसिपी चिकन टिक्का. इकडे मी हाफ केजी बोनलेस चिकन घेतलं आहे. याला स्वच्छ धुवून असे स्क्वेअर मध्ये मी कट करून घेतले आहे. आता यामध्ये मी थोडंसं मीठ, हळद, 1 टेबलस्पून लाल तिखट, 1 टीस्पून आलं लसूण पेस्ट, 1 छोटा लिंबूचा रस, आता छान असं हाताने मिक्स करू. आता हे आपण 5 मिनिटं साईडला ठेवूया. चिकन टिक्का मॅरिनेशनसाठी 1 टेबलस्पून तेल, 2 टेबलस्पून लाल तिखट. आता छान असं विस्क करून घेऊया. आता यामध्ये पाव टीस्पून गरम मसाला, 2 टीस्पून जिरा पावडर, हळद, हाफ टीस्पून ब्लॅक सॉल्ट, 1 टीस्पून चाट मसाला, 1 टीस्पून कसुरी मेथी, 1 टीस्पून आलं लसूण पेस्ट, अर्धी वाटी हंकड. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अजून थोडं हाफ टीस्पून मी तेल घालते. थोडंसं लाल तिखट अजून घालते. आता चवीनुसार मीठ. आता हे आपण चिकन मध्ये ऍड करूया. आता हे आपण 15 मिनिटांसाठी मॅरिनेट करून ठेवू. आपले 15 मिनिटं झाले आहेत, पण मी इकडे आता स्मोकी फ्लेवर साठी चारकोल, थोडंसं घी, हे आपण 3 ते 4 मिनिटं असंच ठेवणार आहोत. आता मी इकडे चिकन टिक्कासाठी ग्रीन चटणी बनवून घेते. त्यासाठी मी इकडे 1 वाटी कोथिंबीर, अर्धी वाटी पुदिना, 1 पाकळी लसणाची, 2 तिखट मिरच्या. आता यामध्ये 1 टीस्पून ब्लॅक सॉल्ट, 1 टीस्पून चाट मसाला, चवीनुसार मीठ, 2 टीस्पून कढ, एक टेबलस्पून तेल टाकलं आहे. चिकन टिक्का मी 2 बॅच मध्ये करून घेणार.
आता सेकंड बॅच करून घेते.